आज आम्ही वता बेळगांव. गोंयकारांचो आनी बेळगांवचो संबंद तसो दाट. आमच्या लग्नाची दडवत वा हेर खरेदी करपाक गोंयांतल्या लोकांची आनी व्यावसायिकांची पयली पसंत बेळगांव. बेळगांव सहकुटुंब सहपरिवार मित्रमंडळी बरोबर शॉपिंग करपाक वचप म्हळ्यार एक वेगळोच अणभव. सबंद वाटभर घाट आनी नेत्रदीपक विहंगम दृश्यां, निसर्गरम्य स्पॉट्स म्हणजे शॉपिंगाचे शॉपिंग आनी पिकनिकाची पिकनिकूय. 130 किलोमीटर हे अंतर पार करून आमी केन्ना बेळगांव पावले आमकां कळ्ळेंच ना. आयज प्रुडंटाचो फामाद पावला मेहंदी शोरूम बेळगांव. नमस्कार इश्टांनो, फामाद ह्या कार्यावळीन तुमचें स्वागत. फामाद ही कार्यावळ आयज गोंयाच्यान थेट पावल्या बेळगांव. आमचें लँडींग जालां आयज बेळगांव आनी बेळगांव आमी आसा मेहंदी ह्या लेडीज वेअर एक्सक्लुजीव शोरुमान. मेहंदी हो बेळगांव खडे बाजार ह्या एरियेन हो शोरूम आसा मेहंदी. आनी आयज आमी पळयतले तरेकवार साडयो, चुडीदार आनी सलवार कमीज आनी खूब कितें कितें. आयच्या ह्या कार्यावळीचे आमचे को एंकर बाय मानसी वाळवे. नमस्कार, मी मानसी वाळवे. आजच्या या फामाद या कार्यक्रमात पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. तुम्हाला आत्ताच कळलं की तब्बल 130 किलोमीटरांचा प्रवास करून आज आपण बेळगावमध्ये आलो आहोत. आणि फक्त बेळगाव नाही तर खास करून मेहंदी या लेडीज वेअर शोरूममध्ये आपण आलो आहोत. अर्थात तुळशीचं लग्न झालेलं आहे आणि त्यामुळे लग्न आणि फक्त लग्न आपल्या घरात आहेत. आणि त्यामुळं काय घालावं आणि किती सुंदर घालावं असे अनेक प्रश्न आम्हा मुलींना पडलेले असतात. आणि म्हणूनच त्याचं एकमेव उत्तर लग्न समारंभ, इतर सण समारंभ, संगीत यासारख्या प्रत्येक समारंभात घालण्यासाठी तुम्हाला मस्त असे कपडे जर परफेक्ट कुठच्या शोरूममध्ये मिळणार असतील तर तो शोरूम म्हणजे मेहंदी. आलोच आहोत तर चला लागूया खरेदीला. आणि आता आपण अगदी सुरुवातीला फॅन्सी डिझायनर साडीच्या सेक्शनमध्ये आलेलो आहोत. कारण प्रत्येकाला वाटत असतं की मी जे काही परिधान केलं आहे, मी जे काही घातलं आहे ते अगदी डिझायनर असलं पाहिजे. आणि म्हणूनच अगदी सुरुवातीला आधी या डिझायनर साडीज आपण पाहूया. आपल्याबरोबर एक काका आहेत जे आपल्याला सगळी माहिती देणार आहेत. तर काका, आधी तुमचं नाव सांगा आम्हाला आणि नंतर या सेक्शनबद्दल थोडंसं काहीतरी सांगा. माझं नाव आहे उमेश देसाई. है ना. आता मी तुम्हाला डिझायनर साड्या दाखवू. हा एक कलर, हा पण कलर छान आहे बघा. हे पण मस्त आहे बघा. कम्प्लीट थ्रेडवर्क म्हणतात. कम्प्लिटली थ्रेडवर्क येणार. बेस्ट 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 फॉर्मलला पण छान वाटतंय. तिच्यामध्ये हे घेतला तर शिफॉन मध्ये येणार तुम्हाला, वेटलेस. हे बघा किती कापड, किती लाईट वेट आहे बघा, एकदम लाईट वेट. हे तर 1200, 1500, 900 असं सगळे रेंज मिळणार याला तुम्ही. हे बघा पण छान, एकदम रिझनेबल रेट. आणि हे सगळं डिजिटल प्रिंट येणार, कम्प्लिटली डिजिटल प्रिंट येणार. नॉट असं प्रिंटेड नाही आहे, पुरा डिजिटल प्रिंट आहे. मगापासून एक प्रश्न मनात म्हणजे घोळतोय, तो प्रत्येकीचा आला असेल बघताना प्रेक्षकांच्या, तो म्हणजे कलरची गॅरंटी. हा तर त्याबद्दल थोडं सांगते की हे कलर जे आहेत ना पूर्ण 100% गॅरंटी असतात कलर. त्याच्याबद्दल काही काळजी करायचं नाहीये. आता हे घेतला ना, हे अंबिका म्हटला ना तुम्ही, हे अंबिकाची साड्या. हे कॉटन मध्ये, हे साऊथ कॉटन म्हणतात त्याला, साऊथ कॉटन. हे गरम होत नाही या साड्यांमध्ये, कधी गरम होणार नाही. ग्रीन कॉम्बिनेशन एकदम बेस्ट कॉम्बिनेशन केलेलं आहे. आणि ह्याला ब्लाऊज जो येणार ना, ग्रीन कॉम्बिनेशनला ब्लाऊज पण ग्रीन येणार. कम्प्लिटली तुम्हाला बुट्टा येणार, लास्ट पर्यंत बुट्टा येणार. हे बघा बुट्टा येणार कम्प्लीट. हे थ्रेडवर्क म्हणतात त्याला, कॉटन विथ थ्रेडवर्क. कॉटन विथ थ्रेडवर्क. हा एकदम जरी बॉर्डर येणार याला कम्प्लीट. जरी बॉर्डर
या रंगाच्या साड्या फार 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 चालतात. हा. अंगावर एकदम अंगावर एकदम स्वच्छ वाटते हे रंग. हा पण कलर किती सुंदर आहे बघा. कलर पण छान आहे आणि कम्प्लीट कॉटन मध्ये येणार. आता त्याच्यामध्ये हा एक येणार पुरा प्लेन मध्ये येणार. तेव्हा प्लेन मध्ये येणार. त्याच्यामध्ये हा घेतला तर वलकलम सिल्क म्हणतात त्याला. हा, हे वलकलम म्हणतात त्याला, वलकलम सिल्क. ह्याची खासियत म्हणजे कम्प्लिटली हे थ्रेडवर्क आहे, जरी येत नाही ह्याच्यामध्ये, कम्प्लिटली थ्रेडवर्क घातलं जात आहे. छान वाटलं तुमच्याशी बोलून. आणि आता तुमच्या मनात एक गोष्ट आली असेल की मघासपासून आपण ज्या साड्या बघितल्या ती प्रत्येक जण म्हणेल की साड्या इतक्या सुंदर आहेत की मी ती माझ्यासाठी घेणार आहे. पण लग्नात एक महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे देण्या घेण्याची. कारण आपण साड्यांची देवाणघेवाण ही आपली प्रथा आहे आणि आपली परंपरा आहे आणि त्यासाठी सुद्धा साड्या मेहंदीमध्ये आपल्याला आहेत. त्यामुळे मगाशी मी तुम्हाला जे म्हटलं की लग्न समारंभ आणि सणासाठी परफेक्ट जर कुठली जागा असेल तर ती मेहंदी आहे. आणि ती काय आहे ते आता बघणार आहोत. देण्या घेण्याच्या साड्या दत्ताराम काका आपल्याला दाखवणार आहेत. काका, फक्त 260. याला पल्लू येणार, बॉर्डर येणार, हे बघा मस्त आहे. असं. आणि आता माझा एक शेवटचा प्रश्न की इतक्या साड्या देण्याघेण्याच्या म्हणा किंवा स्वतःसाठी आपण पाहतोय, एक कमीत कमी ते शेवटपर्यंतची एक रेंज एकंदरीत 207 पासून 500-1000 पर्यंत तुम्हाला व्हरायटी भरपूर आहे. छोट्या मुलींना ज्या गोष्टीची आवड असते तिकडे आपण वळणार आहोत. पण बघा 250 पासून 50,000 पर्यंत साड्या आहेत. तुम्हाला जी पाहिजे ती घ्या, पण मेहंदीमध्ये एकदा नक्की या. मित्रांनो, आम्ही मेहंदी बेळगाव या लेडीज वेअर एक्सक्लुसिव्ह लेडीज वेअर शोरूमात ग्राउंड फ्लोराचेर आमी ओदळ पळयले तेमचे फॅन्सी डिझायनर साडीज, कॉटन साडीज, मागीर आमचे खास गोवन आमचे एज पर रिच्युअल आमचे हितून परंपरे प्रमाणे दिवपाच्यो साडीज बीन आसता पळय त्यो बी पळयले आमी. आनी वायड रेंज वायड कलेक्शन आमी ग्राउंड फ्लोरार पळयलो. सो ते इतलेच पळोवन आमचे को होस्ट इतले भारावन गेला की तेणी सामके म्हणजे ते इन सिंपल वर्ड लिटरली मॅडूच जाला अशें म्हणूं शकता. आणि आतां आमी येयल्या तेंच्या, आमी कशें म्हणटा गोंयान माळयेर तेंच्या फर्स्ट फ्लोरार येयल्या. आनी हांगासर आतां आमी पळयतले ते म्हणजे सारिजांच्या भितरलो HD फॉर्मॅट. नमस्कार परत एकदा. आता ते म्हणाले की सकाळी जे चित्र आम्ही पाहिलं आणि ज्या साड्या पाहिल्या त्या बघून मला वेड लागलाय आणि ऑलमोस्ट मी वेडी झाली आहे. पण जर तुम्ही इथं आलात तर तुम्हालाही वेड लागेल आणि ते वेड मला का लागलं हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच मेहंदीच्या बेळगावच्या शोरूम मध्ये नक्कीच तुम्हाला यावं लागेल. ते तुम्ही या. आणि सकाळपासून तुम्हाला मी अनेक कारणं देते की तुम्ही इथं काय यावं. त्याचं आणखी एक कारण आता तुम्हाला मिळणार आहे आणि ते म्हणजे आता या साड्या. तर मी जास्त काही बोलत नाही काका, तुम्ही सांगा आणि आम्हाला साड्यांबद्दल बोलायला आणि बघायला आवडेल. ओके ओके, बघा की हा सेगमेंट कोणता आहे आता? हे सिल्क सेक्शन, सिल्क. सिल्क सेक्शन. आणि ह्याला गव्हर्नमेंट सिल्क मार्क म्हणतात. त्याला हे असं जे आहे ना त्याला गव्हर्नमेंट सिल्क मार्क लुक. ह्याला काही पण झाली असेल तुम्हाला साडी तुम्हाला रिफंड मिळणार. हे जास्त गव्हर्नमेंट ट्रेडमार्क हॉलमार्क जो म्हणतात ना तो ह्या साड्यामध्ये किंवा बेळगावमध्ये कुठं मिळणार नाही. हा एकच आमच्या दुकानमध्येच मिळणार. त्यासाठी म्हणजे कसं 100% गॅरंटी प्युअर सिल्क. उपाडा सिल्क म्हणतात त्याला. उपाडा सिल्क साऊथ इंडियन. हा रंग कॉम्बिनेशन पण नवीन आहे आणि ह्याला सेम कॉन्ट्रास्ट ब्लाउज येणार. आता एक तुम्हाला एक नवीन पॅटर्न दाखवतो. लग्नासाठी एक शालू म्हणून दाखवतो. लग्नासाठी जे अक्षताचं जे असतंय ना ते शालू दाखवतो तुम्हाला. हा शालू आहे ना, हे बनारसी स्पेशल लाईट वेट मध्ये शालू आहे.
कम्पॅरेटिव्हली कमी वेट आहे त्याला, म्हणजे एरवी जो असतो त्यापेक्षा थोडं कमी आहे वेळ. पण हा एक शालू म्हणजे हा एक पाहिजेच लागतं लग्नासाठी. लग्नासाठी मेन हा शालू पाहिजेच असतात. ड्रायक्लीन हे कंपल्सरी ड्रायक्लीनच असतं. त्याच्यामध्ये प्रत्येकाचे डिझाईन जे येणार ना हा थोडे वेगवेगळे येणार पॅटर्न्स. कांजीवरम मध्ये वर्क आले शालू टाईप मध्ये असे जे नेकलेस उघडायचा स्पेशल हे काय होतं शालू? शालू मध्ये. हे बनारसी म्हणतात त्याला, बनारसी सिल्क. बनारसी सिल्क बनारसी मध्ये स्टोन लाईट वेट एकदम. आता हे घेतलं आता हे पोचमपल्ली सिल्क येणार. पोचमपल्ली हा फेमस आहे. पोचमपल्ली हे कसं नावावरनं जाते, स्पेशालिटी जे नावावरती आहे पोचमपल्ली. $2,000-2,500 रेंज मध्ये हे नवीन पॅटर्न्स लेटेस्ट. त्याला बेंगलोर सिल्क म्हणतात. बेंगलोर सिल्क कलेक्शन पूरा नवीन कलेक्शन आहे तुम्हाला, एकदम नवीन कलेक्शन सगळं. आपण सुंदर आहे पॅटर्न ब्रँडेड कंची. हा ब्रॉकेट कंची म्हणतात बघायला. ब्रॉकेट कंची. तेव्हा 1690 1690 बनारसी स्पेशल. तर तुम्ही 1500 1600 1800 2000च्या आसपास. सिल्क ज्याला हवंय, ज्याला घेता येतं त्यांना 5,000 पासून 3,000 2,000 आणि ज्यांना 2,000च्या खाली सिल्क पाहिजे त्यांच्यासाठी सुद्धा आपण सिल्कच्या साड्या पाहिल्या. त्याबरोबरच शालू आपण पाहिले, 50,000 पर्यंतचे शालू आपण पाहिले. त्यामुळं ज्यांना घ्यायचे आहेत त्यांनी नक्कीच बेळगावमधल्या मेहदी शोरूममध्ये नक्कीच यावं आणि आपण या सगळ्या रेंजमधल्या सगळ्या प्रकारच्या साड्या पाहिल्यात. आणि आता आपण लेहेंगा सेक्शनमध्ये आलेलो आहोत आणि सतीश काका आमच्याबरोबर आहेत जे आम्हाला माहिती देणार आहेत याबद्दल. तर काका हा पूरा जरी वर्क मध्ये येणार, ब्रँडेड मध्ये डिफरंट पूरा जरी वर्क, सिल्कवर पूरा जरी वर्क केलं, चेंज पॅटर्न. आम्हाला थोडं लावून दाखवाल का तो? हा ठीक आहे, एकदम लावून दाखव. दिसायला लुक कसा दिसेल ते. ओके ठीक आहे, लावून दाखव. राव सिल्कमध्ये एम्ब्रॉयडरी पूरा. मटेरियल पण चांगला, 5,000 रेंज येणार. आपण पूरा जरी वर्क, नेट दुपट्टा. हा लटकन पण येणार याला, त्याला लेस येते ना ते. ते नेटवर्क पूरा फुल नेटवर्क वर्क येणार तुम्हाला. तर रेंज मध्ये तुम्हाला 4,000 3,000 पासून स्टार्टिंग येणार. आता याचं प्राइस आहे तुम्हाला 6,500. तुम्हाला तर रेडीमेड असं पाहिजे तर याच्यामध्ये डिफरंट येणार. ते मस्तानी स्टाईलमध्ये पूर्ण त्याच्यामध्ये ब्रोकेटमध्ये ब्रँडेडमध्ये येणार. प्लेन स्टाईल राव सिल्कमध्ये ब्रँडेडमध्ये याच्यावर टॉप. चुलीचं पाहिजे तुम्हाला गोटा वर्कमध्ये डिफरंट आहे, सिल्कवर
छोटा आहे का साईज मध्ये? नाही नाही, लॉंगच येणार तुम्हाला, शॉर्ट येणार आहे कोटी स्टाईल. हां. ते कोटी स्टाईल झाला. हा डिफरंट लेहंगा, क्रॉप टॉप येणार त्याच्यात. आणि नेटेडही आहे. हा, वरती नेटेड फॅन्सी आहे त्याला, आहे ना, पूर्ण फ्रंट बॅक वर. यांची रेंज तुम्हाला 7,000 5,000 हे रेंज आहे. वेडिंग कलेक्शनसाठी फ्रंट बॅक वर वर स्टोन वर्क येणार. वेडिंग कलेक्शन मध्ये एकदम डिफरंट स्पेशल प्युअर स्टोन वर्क. सो आतां मेरेन तुमची कितें हालत जाली आसतली तें हांव सांगूं शकना, पण हांगासर हालत खूब हाल्ल्या. कित्याक पयलीं सिल्क साडीज, सकयल कॉटन साडीज, तरातरांची फॅन्सी साडीज, आनी आतां हे लेहंगास. आनी हे आतां आमी लेहंगास पयले जे लग्नाक व्हंकलेक ते करवली ऑर मागीर लग्नाक जे खंयची बायल ते एक यंगस्टर लग्ना खातीर घालूं शकता. रंग सामके भरजरीत, ते हॅवी, ते तुमच्या रेंजी भितर जाय ते बजेटा भितर लेहंगास हांगा तुमकां एवेलेबल आसा. खंय? मेहंदी शोरूम, लेडीज वेअर मेहंदी शोरूम एट बेळगांव. आता पळोवया 12 ते 18 ह्या वयोगटांतले, म्हणजे फॉर लेडीज आमचे ड्रेसीस पळोवया. तेंचे वेगवेगळे ड्रेसीस दाखयता आमकां आमचे सतीश बाब हांगा आसा. या ते सॉफ्ट सिल्कमध्ये येणार तुम्हाला. त्याच्यामध्ये टफेटा, राव सिल्क, शिफॉन, हे सॉफ्ट सिल्कमध्ये येणार तुम्हाला, गाऊन स्टाईलमध्ये. त्याचं रेंज तुम्हाला 1500 ते 4000 पर्यंत रेंजमध्ये वेगवेगळी व्हरायटी मिळेल. घागरामध्ये, शरारा, क्राफ्ट टॉपमध्ये येणार. तर यामध्ये पण हा सिल्क आला, ब्रोकेटमध्ये, चिकन वर्कमध्ये, रेग्युलर हे चिकन वर्कमध्ये डिफरंट येणार. कॉटन पुरा नेटवर्क हँड वर्क येणार. रेंज पण तुम्हाला याच्यात 5,000 ते 14,000 पर्यंत मिळेल. हे इव्हिनिंग वेअर गाऊन डिफरंट पुरा ब्रासो नेटमध्ये चेंज येणार. पार्टी वेअर. हा नेटेड आहे. हा नेटवर्क पुरा एम्ब्रॉयडरी वर्क आहे ना, आणि पुरा एम्ब्रॉयडरी आणि फाईन वर्क. स्टोन आहेत थोडे. हा, थोडे स्टोन वर्क, डिफरंट कलेक्शन. दुपट्टा पण कॉन्ट्रास्ट ब्रोकेट आहे ना तुम्हाला. आणि आता जर गाऊनचा विषय आलाच आहे तर तुम्हाला सांगायला मला आवडेल की आता मी ज्या वेशात तुम्हाला दिसते मघासपासून आणि याच्या आधीच्या सेगमेंटमध्ये सुद्धा माझा जो वेश होता, माझा जो कॉस्ट्यूम होता, त्याचं संपूर्ण श्रेय याच मेहंदी कलेक्शनला जातं. आणि आत्ताचा हा गाऊनसुद्धा आत्ता आपण जे पाहतोय त्यातलंच एक कलेक्शन आहे जे त्यांनी माझ्यासाठी स्पेशल आज एवढं बनवलं. त्यामुळे हे याचं क्रेडिटही त्यांनाच जातं. त्यामुळे हे एवढं त्यांचं कलेक्शन आहे. तर आपण पुढेही बघूया. पुरा वेल्वेटवर वर्क. हा, आणि मध्ये नेट आहे, मध्ये नेट मध्ये सिल्क आहे, पुरा एम्ब्रॉयडरी वर्क सिल्क. याच्या म्हणजे ब्रायडल वेअर, प्रेमात, अगदी प्रेमात आहे, ब्रायडल वेअर आले अगदी. राव सिल्क, टफेटा, प्लस तुम्हाला रेंज पण 1500 पासून 18,000 पर्यंत मिळेल. हा, आपल्या गोवेकर आता जे बघतायत ते तर आता गाडी सुरू झाली असेल इकडे यायला ऑलमोस्ट. स्टोन वर्क, स्टेट फिट कॅज्युअल वेअरसाठी त्याचं पण रेंज तुम्हाला 1500 पासून 4,000 पर्यंत मिळेल. डिफरंट व्हरायटी मिळणार. आता हा पण डिफरंट प्लाझोज वगैरे, ते प्लाझो पॅन्ट, कुर्तीजमध्ये व्हरायटी असं दाखवू का इकडं. याची रेंज तुम्हाला 500 पासून पुढं, 500 पासून 3,000 4,000 पर्यंत रेंज मिळेल. कॉलेज वेअर, हे कॉलेज वेअर वेगळं चालतंय. हे डिफरंट मटेरियल आहे तुम्हाला. कॉटन पण, रिवॉन कॉटन, सॉफ्ट मटेरियल पण आहे. रिच लुक एकदम डिफरंट आहे ना. ज्वेलरी मध्ये चेंज केला तर एक पार्टी वेअर बनून जाईल तसा. हे पण ऑफिस वेअर. हो, वेस्टर्न स्टाईलमध्ये सगळे रेंज मिळते.
5, 6, 7 डिफरंट. ब्राईट कलर दे सो ऑल ओव्हर सगळ्या व्हरायटीज तुम्हाला पुऱ्या ह्याच्यात येणार. कॉटन धरून सिंथेटिक, डॅनिम, शिफॉन, हे कलमकारी प्रिंटमध्ये डिफरंट. ह्यामध्ये पण डिफरंट व्हरायटी. सिल्कमध्ये, हे सिल्कमध्ये आणि साईज पण तुम्हाला 3XL 5XL पर्यंत साईज मिळेल. L, XL, XXL लेगिन्समध्ये व्हरायटीज. आता हे तुम्हाला कॉटन प्लस सॉफ्ट त्याच्यामध्ये दोन. आणखीन एक तुम्हाला पाहिजे तर हे वेगळं क्वालिटी. एक 3 क्वालिटी आम्ही ठेवतो. त्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर्स अवेलेबल मिळणार आणि खूप शेड्सही आहेत त्यामुळे 50 पर्यंत तुम्हाला कलर्स मिळणार. 50-60 कलर्स वेगवेगळे प्लस दुपट्टास मॅचिंग वगैरे ते पण अवेलेबल. त्यामध्ये शेड्स आहेत हा शेड्स भरपूर आपल्या ड्रेसला मॅचिंग कोणता करून सूट होतो तो घेता येईल. आणि फॅन्सी दुपट्टास असले तर फॅन्सी दुपट्टास पण डिफरंट मिळेल तुम्हाला. मगासपासून आपण स्टिच कपडे कसे आहेत आणि किती व्हरायटीमध्ये आहेत ते बघत होतो. पण आता एखादा कपडा विकत घ्यायचा आणि तो आपल्या पसंतीनं आपल्याला हवा तसा शिवायचा, ही संकल्पना इथं बघणार आहोत. म्हणजे थोडक्यात ड्रेस मटेरियल्स आपण बघणार आहोत, अनस्टिच ड्रेस मटेरियल्स. तर बघूया आपल्याला कुठले आवडत आहेत ते. 600 पासून तुम्हाला 5000 पर्यंत रेंज मिळेल. 5000 पर्यंत आपण चढत्या क्रमाने जाऊ. त्यामध्ये तुम्हाला सुरुवात करू. कॉटन, शिफॉन, चंदेरी सिल्क, रिऑन व्हरायटीज, वेगवेगळे व्हरायटीज मिळेल. ते रिऑन मध्ये दुपट्टा वर्क वगैरे पुरा बारीक वर्क मध्ये डिफरंट वर शिफॉन, हे चंदेरी, ते कलर्स कॉम्बिनेशन्स, बनारसी सिल्क, यामध्ये पण तुम्हाला भरपूर व्हरायटी मिळणार. याचं रेंज तुम्हाला 2-5 या रेंजमध्ये डिफरंट होईल. ब्रोकेट, एम्ब्रॉयडरी वर्क, स्टोन वर्क, पार्टी वेअर, झाले कॉटन, सुपेर कॉटन एकदम पूर्ण डिफरंट व्हरायटी. यामध्ये पण तुम्हाला कलर्स वगैरे डिफरन्स मिळतील. ते पण रेंज 3 पर्यंत, 3-5 सॉफ्ट डिफरंट वर आहे. 2400, 2390 प्युअर नेटमध्ये पुरा वर्क, स्टोन वर्क विथ एम्ब्रॉयडरी, पॅच वर्कमध्ये, बॉर्डर मोती वर्कमध्ये, वेडिंग कलेक्शन, दुपट्टा वर्क आणि रिच आणि पार्टी एकदम पार्टी वेअर, एकदम रिच वाटणार. डिफरंट वर्क हा वेगळा. मित्रांनो, फामाद या कार्यावळी अंतर्गत आज आम्ही येयले बेळगाव मेहंदी हे लेडीज वेअर, एक्सक्लुझिव्ह लेडीज वेअर शोरुमान. आणि आज पूर्ण दिवस घालेलो, पण पळकूच ना दीस कसो गेलो तो. आणि तुमकां खरें सांगू, आम्ही 1/4 न्ही 0.14 सुद्धा अजून शोरूम आम्ही पळोवंक ना, म्हणजे ड्रेसीस पळोवंक ना. पण पूर्ण दिवस गेलो. जवळ 8-10-15 दीस तरी जाय जर तुम्ही सगळे एकान एक बरे ड्रेस मना सारखे पळयतले जाल्यार. इतले वायड कलेक्शन. मागीर सलवार आसूं, सलवार कमीज आसूं, चुडीदार आसूं, लेहंगा आसूं, ब्रिडल गाउन्स आसूं न्ही, किंवा धाकटे भुरग्यांचे कपडे आसूं न्ही, किंवा सिल्क सारीज, मागीर फॅन्सी सारीज, आणि तरेकवार हांगा वेरायटी. आयज खरें सांगता, मन इतलें हांव एक जेंट आसून, एक दादलो आसून, म्हाका सुद्दां साडी आनी हे सगळे गाउन्स बीन हेच्या बद्दल एक आपुलकी, एक प्रेमशें निर्माण जाला आनी एक इंट्रस्टूय जनरेट जाला. मेहंदी बेळगाव आयज आमी हांगासर आसले. आपल्या मुलींची किंवा स्त्रियांची एक अवस्था असते की आपण एखाद्या दुकानात जातो, 1000 गोष्टी पाहतो आणि त्यातली एक आपल्याला आवडते आणि ती एक आपण घेत असतो. इथं मेहंदी बेळगावच्या कलेक्शनमध्ये आपली अवस्था अशी होते की आपण ज्या 1000 गोष्टी पाहतो त्या 1000तली कुठली घ्यावी असा प्रश्न पडतो. इतकं सुंदर कलेक्शन त्यांचं आहे. आणि त्यामुळं घरात म्हणा, घराबाहेर म्हणा, ऑफिस वेअर, फॉर्मल वेअर, कॅज्युअल वेअर, किंवा वेडिंग किंवा म्हणजे लग्नासाठी इव्हनिंग वेअर, गाऊन, अशा अनेक व्हरायटीज आपल्याला पाहायला मिळतात, ज्याच्या पूर्ण सेगमेंटमध्ये तुम्ही पाहिल्यात. आणि खरंच इथून काढता पाय घेणं खूप कठीण जातं. आणि तो अनुभव घेण्यासाठी नक्की या
मेहंदी कलेक्शन बेळगावमध्ये. सो मित्रांनो, गावातले कार्य असू किंवा घरातले लग्न असू, मुंज असू, हळद असू, बड्डे पार्टी असू, लग्नाचे रिसेप्शन असू किंवा हळदीचे समारंभ असू किंवा ऑफिसातले फंक्शन ते तुमच्या शहरातले कितें मोठे फंक्शन कसले तरेचे आणि खंयच्याय म्हणजे तेका धर्माचे विशेष बंधन ना. तरेकवार आमचे जे जितले सण आसा सणासुदीक किंवा आमचे सगळे कार्यक्रमाक खंयच्याय कार्यक्रमाक तुमचो जो तुम्ही कितें घालतले, खास करून बायलां खातीर हांगा कितें घालतली हो प्रश्न हांगा येवन सोंपता. कित्याक द वन स्टॉप सोल्युशन फॉर ऑल टायप ऑफ युअर ड्रेसीस अँड गाउन्स फॉर ऑल टायप ऑफ ओकेजन्स. जरूर विजीट दिया मेहंदी बेळगाव. तर आतां आमी हांव जाणा तुका वचूनशें दिसना हांगासून आजून, पण वयचें पडटलें कित्याक टायम ऑफ जाल्लेलो आसा. परत अवश्य येया, कित्याक पात्रांव हांवें सांगलां की परत येतले, तेंच्यांनी वचन दिलां की परत हांगा येवंक जाय म्हणून. तर आमी तुमची हांगाच रजा घेता आनी तुमकां म्हणटा देव बरें करूं. मेहंदी शोरूम बेळगाव हांगासर आमी आयज आसा फामाद ह्या कार्यावळीन, प्रुडंट मिडियाच्या फामाद कार्यावळीन. आनी एक वेगळोसो उपक्रम करता ते म्हणजे तुमी जर हांगा मेहंदी शोरूम बेळगाव हांगा येवन खरेदी करतले आनी तुमकां डिस्कावंट जाय जाल्यार चड पयस वचपाची गरज ना. पयलीं आमच्या प्रुडंट मिडियाच्या ऑफिसान येया, पणजे प्रुडंट मिडियाच्या ऑफिसान या आनी हें डिस्कावंट कुपन मेहंदी शोरूम बेळगांवचें हें डिस्कावंट कुपन घेया आनी मागीर हांगा बेळगांव येवन शॉपिंग करा, तुमकां डिस्कावंट मेळटलो. सो विसरूं नाका, 100 कस्टमरांक डिस्कावंट कार्डां उपलब्ध आसा प्रुडंट मिडियाच्या ऑफिसान. ती कार्डां आमच्या ऑफिसांसून घेया, डिस्कावंट कुपन आनी मेहंदी शोरूम बेळगांव हांगासर शॉपिंग करा, तुमकां डिस्कावंट मेळटलो. सो बेगीन करा, त्वरा करा.